राज्यात फोंडा आणि साखळी पालिकेसाठी निवडणुका होत आहेत। साखळी पालिकेसाठी 5 मे रोजी मतदान होणार असून 7 मे रोजी मतमोजणी होणार आहे। या पार्श्वभूमीवर मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राजवळ आणि मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी केंद्राजवळ लोकांची गर्दी आणि कायदा तसंच सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून उत्तर गोवा जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांनी जमावबंदीचे कलम 144 लागू केले आहेत। या आदेशानुसार मतदानाच्या दिवशी 5 मे रोजी सकाळी 6 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आणि मतमोजणीच्या दिवशी सकाळी 6 ते मतमोजणी पूर्ण होईपर्यंत मतदान आणि मतमोजणी केंद्राभोवतालच्या 100 मीटर परिसरातले सगळे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, बार, चहाची दुकानं, खानावळ, पान शॉप, गाडे, धाबे किंवा इतर जी दुकानं आहेत ती बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत। मतदाना दिवशी मतदान केंद्रापासून 100 मीटर भागात जमावबंदीचा आदेश लागू झाल्यामुळे मतदान केंद्रापासून 100 मीटर भागात 5 किंवा त्यापेक्षा जास्त लोकांचा जमाव करण्यास बंदी असणार आहे। हा आदेश निवडणूक अधिकारी आणि सरकारी कर्मचाऱ्यांना लागू नसणार आहे। तसंच कामावरचे लोकसेवक आणि मान्यता असलेले लग्न सोहळे, अंत्ययात्रा, धार्मिक सोहळे किंवा अशा प्रकारच्या कोणत्याही कार्यक्रमास हा निर्बंध लागू नसणार आहे। परंतु त्यासाठी जिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकाऱ्यांकडून पूर्व परवानगी घेतली पाहिजे। तसंच फोंडा आणि साखळी पालिकेच्या निवडणुकीमुळे दारू वाहतूक करण्यास किंवा जवळ बाळगण्यास पूर्णतः निर्बंध लागू केले आहेत। हे निर्बंध 4, 5 आणि 7 मे रोजी संपूर्ण गोव्यात लागू राहणार आहेत। मतदाना दिवशी आणि मतमोजणी दिवशी म्हणजे 4, 5 आणि 7 मे रोजी सरकारी परवानाधारक जे दुकानं आहेत ती बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत। बार आणि रेस्टॉरंटचा परवाना असलेली दुकाने फक्त जेवण देण्यासाठी खुली ठेवण्यास मान्यता दिली आहे। बार काउंटरवर या दिवशी दारू विक्री होणार नाही। बार आणि रेस्टॉरंटचा परवाना असलेल्या मालकांनी फक्त जेवण मिळेल असा फलक बाहेर लावावा असा आदेश देण्यात आलाय। तसंच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 5 मे रोजी संबंधित क्षेत्रातील सरकारी आणि खासगी कर्मचारी मतदारांना पगारी सुट्टी जाहीर केली आहे। पालिका क्षेत्रात जास्तीत जास्त मतदान व्हावं आणि मतदानापासून कोणीही वंचित राहू नये याकरता प्रशासनाच्या वतीनं ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे।